you certain things. Number one, newspaper is meant for advertisement, not for news. Number two, we print news to add prestige to advertisement. जाहिरातींना प्रतिष्ठा यावी म्हणून आम्ही बातम्या छापायला तुम्हाला जागा देतो. वर्तमानपत्र जास्तीत जास्त खपलं पाहिजे, त्याचा रेव्हेन्यू जास्तीत जास्त आला पाहिजे. खप वाढला, जाहिराती वाढल्या तर हा व्यवसाय चालू शकेल. आणि पुढे तो असं म्हणाला, इफ द प्राईम मिनिस्टर इज किल्ड टुमॉरो, वेल अँड गुड, वी शॅल बी सेलिंग मोर कॉपीज. ही दृष्टी आहे. कुठे आहोत आपण? आपण फार लहानशा स्वातंत्र्याच्या गोष्टी करतो. फार मोठे सम्राट तिकडे बसलेत हे स्वातंत्र्य गिळंकृत करायला. भांडवलदार हा दुसरा शब्द. जाहिरातदार जाहिराती देणं बंद करतात आणि जाहिरातींवर चालत असतं वर्तमानपत्र. कधीतरी ते सुद्धा अर्थशास्त्र सामान्य माणसाने समजून घेतलं पाहिजे. आपल्या देशामध्ये वर्तमानपत्राच्या किमती फार कमी आहेत, हे लक्षात घ्या. 3 रुपयाचे 3.5 रुपये झाले तरी लोक ओरडतात. पण जे वर्तमानपत्र आम्ही 3 रुपयात तुम्हाला देतो त्याची कॉस्ट ऑफ प्रोडक्शन 18 रुपये असते. ते जे वरचे 15 रुपये ते जाहिरातीतून काढावे लागतात. म्हणजे दर दिवशी एका वाचकाला 15 रुपयाची सबसिडी देत असतो आम्ही, असा त्याचा अर्थ आहे. आणि ही सबसिडी जाहिरातीतून काढावी लागते, म्हणून जाहिरातदार लागतात. त्याचंही एक इकॉनॉमिक्स आहे. फार टिळक आगरकरांच्या गोष्टी करण्याचं काही कारण नाही. आज केसरीचा खप 35,000 होता, पण टिळकांची उपजीविका चालत नव्हती त्यावर. टिळकांना आपला संसार चालवायला लॉचे खाजगी क्लासेस चालवावे लागत असत. हे कधीतरी वास्तव आपण समजून घेतलं पाहिजे. आम्ही केसरीचा गौरव करू, आम्ही टिळकांना राष्ट्रपितामह म्हणू, त्यांना वंदन करू, पण टिळकांना या देशानं जगवलं नाही. लॉ कॉलेजचे क्लासेस, लॉचे क्लासेस तेही खाजगी, म्हणजे शिकवणी वर्ग काढावे लागले. त्यामुळे वर्तमानपत्र हा व्यवसाय होणारच, पण तो व्यवसाय या पातळीवर चालत असेल तर मग त्याची दखल घेतली गेली पाहिजे. सरकारही धाडी घालतं. मी मगाशी म्हणालो की केवळ काँग्रेसच्या सरकारने धाडी घातल्या नाहीत आणीबाणीमध्ये, वाजपेयींच्या सरकारने सुद्धा धाडी घातल्या. आउटलुकवर मालकांची घरं धुवून नेली. ते विनोद मेहता आहेत, त्यांनी आपल्या आत्मचरित्रात लिहिलं आहे की मला एकदा वाजपेयींना अगदी अलीकडे त्यांच्यासोबत दारू घ्यायची इच्छा झाली, म्हणून निमंत्रण द्यावं असं वाटलं, पण त्यांची तब्येत चांगली नाही. आणि निमंत्रण का द्यावं असं वाटलं तर कधीकाळी मी त्यांच्यावर टीका यासाठी केली होती की त्यांनी माझ्या वर्तमानपत्रावर, माझ्या नियतकालिकावर धाड घातली होती त्यांच्या सरकारने. मी त्यावर टीका केली होती, तेव्हापासून माझं मत त्यांच्याविषयी वाईट होतं. पण अलीकडे जरा बरं झालं आहे, म्हणून एकदा त्यांच्याबरोबर दारू पिऊनच टाकावी. पण त्यांची तब्येत बरी नाही, त्यामुळे मला ते निमंत्रण देता आलं नाही. हे लिहिलं आहे त्यांनी. हा दुसरा वर्ग, भांडवलदारांचा वर्ग. सरकार एक शत्रू, भांडवलदार हा दुसरा शत्रू, जाहिरातदार ते अटी घालत असतात हा तिसरा. आणि सर्वात मोठा पत्रकारांच्या बाबतीमध्ये मालक हा सुद्धा आता पत्रकारांच्या स्वातंत्र्याच्या आड येणारा विषय झालेला आहे. माझा संपादक, माझं राजकीय मत, माझ्या भूमिका याचा आत्ता उल्लेख झाला. माझ्या भूमिका आणि माझ्या मालकाच्या भूमिका जुळत असतील तर ठीक. उद्या माझ्या मालकाने पक्ष बदलला तर काय होईल? झालं आहे की असं? परवापर्यंत काँग्रेसमध्ये असणारे लोक अगदी उजळ माथ्याने छानपैकी नवं सरकार आल्याबरोबर तिकडे चालले.
मालकांनाही इंटरेस्ट असतातच की नाही, कारण मालकही आता वर्तमानपत्राचेच केवळ मालक राहिले नाहीत, त्यांच्याजवळ इतका पैसा झाला आहे की ते आपल्या धंद्याचं डायव्हर्सिफिकेशन करायला लागले. म्हणजे वर्तमानपत्राचे मालक खाणी विकत घ्यायला लागले. हे आपण खाणी विकत घ्यायला लागले आणि परदेशात ते हॉटेल विकत घ्यायला लागले, जमिनीच्या क्षेत्रात शिरले. हजारो एकर जमिनी या देशातल्या त्यांनी विकत घेतल्या, गावं विकत घेतली. या गावापासून त्या गावापर्यंत जो रस्ता जातो याच्या दोन्ही बाजूच्या जमिनी या वर्तमानपत्राच्या मालकाच्या आहेत. त्यांच्याही जो पैसा झाला तो त्यांनाही सरकारांना सांभाळावंच लागत असते. जेवढ्या बड्या संस्था असतात त्यांना सरकारांना सांभाळावंच लागत असतं. त्या पैशाच्या असोत का वर्तमानपत्राच्या असोत की आणखी कशाच्या असोत, तो मालक ही सुद्धा एक मोठी अवघड जाग ही. इतक्या सगळ्या गोष्टींमधून माणसांना आपलं स्वातंत्र्य शोधावं लागत असतं. त्यात स्वातंत्र्य शोधायचं आणि त्यात आपलं नाव मोठं करायचं. पत्रकारांच्या समोरची आव्हानं इतकी आहेत. एक आणखी फार भयानक आव्हान अलीकडल्या काळात आहे आलेलं, आणि ते म्हणजे समाजामधल्या झुंडशाहीचं आहे. आम्ही आमच्यावर हल्ले करणाऱ्या लोकांच्या बातम्या देताना सुद्धा राजकीय कार्यकर्त्यांनी येऊन हल्ला केला असं लिहितो, गुंडांनी येऊन हल्ला केला असं लिहित नाही. गुंडांना सुद्धा राजकीय कार्यकर्ते का म्हणावं लागतं? या पक्षाच्या विरुद्ध बोलाल तर खबरदार, त्या नेत्यावर टीका कराल तर खबरदार. गडकरी आणि आम्ही एकाच दैनिकात जेव्हा काम करत होतो तर चंद्रपूरचं आमचं ऑफिस जाळून टाकलं होतं लोकांनी, आणि काही झालं नाही त्याचं पुढे. केवळ राजकीय पक्षातलेच लोक झुंडशाही करतात असं नाही. हे आसाराम बापू नावाचं एक प्रकरण सध्या तुरुंगात आहे. हे आसाराम बापू अमरावतीला आले होते एकदा. त्यांनी आपल्या व्याख्यानामध्ये स्त्रियांविषयी इतके वाईट उद्गार काढले की मी त्याच्याविरुद्ध एक कागदलेख लिहिला. अमेरिकेमध्ये तेव्हा एक घटना घडली होती. अमेरिकेच्या कुठल्याशा लहानशा गावामध्ये मजुरी करणाऱ्या कामगार स्त्रीला एकाच वेळी 5 मुलं झाली. त्या गावची माणसं इतकी सवृद्ध आहे की ही बाई या 5 मुलांचं कसं करील म्हणून गावच्या लोकांनी वर्गणी केली. तिला आणि तिच्या नवऱ्याला मोठं घर घेऊन दिलं. तिच्याकडे गाडी नव्हती म्हणून तिला एक मोठी गाडी घेऊन दिली. साऱ्या जगात त्या खेड्यातल्या सामान्य माणसांच्या त्या दातृत्वाचा गौरव झाला. आणि हा आसाराम बापू अमरावतीच्या सभेत त्या बाईला उद्देशून कुत्री म्हणाला. त्यामुळं गुंडगिरी आणि झुंडगिरी करायला राजकारणच लागते असं नाही, संतकारण सुद्धा झुंडगिरीवर उतरलेलं आहे. नक्षलवाद्यांनी माझ्यावर 3 पुस्तकं लिहिली आहेत. त्या तिन्ही पुस्तकांमध्ये मला कोणत्या दिवशी मारायचं याची तारीखच दिलेली आहे. आणि चांगले लोक आहेत, ते तारखा पाळतात. कशाला भ्यायचं असतं, कशाला भ्यायचं असतं. आणि आणखी एक गंमत आहे पुन्हा. तुम्ही गोवा लहानसं राज्य आहे, तेव्हा पुढारी समोरच असतो आणि तो रोज दिसणारा असतो. प्रधानमंत्र्यावर टीका करणं सोपं असते, मुख्यमंत्र्यावर टीका करणं जवळच्या फार कठीण असते. सरपंचावर टीका नाही करता येत. अशी भानगड आहे. या सगळ्या गोष्टीतून संपादकांना, पत्रकारांना, वार्ताहरांना जावं लागत असतं. माधव गडकरींचं नाव आपण का घेतो एवढं? की त्यांना शत्रू होते की नाही? त्यांना शत्रू होते ना. त्यांना तर वर्तमानपत्राच्या क्षेत्रातही शत्रू होते, स्पर्धक होते. त्यांच्या काळात त्यांच्यावर टीका करणारे लोक होते. माधवराव लोकाभिमुख पत्रकार होते, लोकात मिसळणारे होते.
तर संपादकांनी लोकाभिमुख असू नये असं म्हणणाराच एक वर्ग संपादकांमध्ये होता. लेखक संपादक त्याच्या लेखणीने ओळखला गेला पाहिजे, वाणीबिणीने नाही, लेखणीनेच ओळखला गेला पाहिजे. यांना वाणी नाही, त्यांना त्यांची अडचणच असते, त्याला काय करणार आपण, अशी ती अडचण आहे. प्रश्न हा आहे मित्र हो, की इतकी सगळी आव्हानं आहेत आणि या पुढचा काळ आणखी थोडासा कठीण येणार आहे. आणि आपल्या वर्तमानपत्रांच्या बाबतीत तर तो फारच कठीण. अलीकडची वर्तमानपत्र इलेक्ट्रॉनिकच्या युगात चाललेली आहेत. न्यूजवीकसारखं जगातलं दुसऱ्या क्रमांकाचं नियतकालिक पूर्णपणे ईमेलवर चाललं आहे. त्यांनी छापाई यंत्र बंद करून टाकलेली आहेत. वर्तमानपत्रांच्या कार्यालयांच्या जागासुद्धा या पुढल्या काळात असणार नाहीत. फार विलक्षण विदारक चित्र आहे. एक आणखी गोष्ट होते आहे आणि ती म्हणजे, आणि ती चांगली गोष्ट येते आहे, ती म्हणजे या समाजाचं आत्मभान फार विलक्षण वाढते आहे. हे आत्मभान वाढते आहे, ज्ञानाच्या स्फोटानं वाढते आहे, ते माहितीच्या अधिकारामुळे वाढते आहे. इतक्या मोठ्या प्रमाणावर हे होते आहे की हा संपादक मला काय सांगू शकतो असं लोकांच्या मनामध्ये आणि वाचकांच्या मनात येऊ शकतं आणि येत आहे. एक साधं उदाहरण आहे. मी चंद्रपूरसारख्या लहानशा गावातला माणूस आहे. मी जोपर्यंत चंद्रपुरात होतो तोपर्यंत मला नागपुरातली माणसं म्हणजे फारच मोठी वाटत होती बिचारी. मग तिकडल्या माणसांमध्ये जेव्हा राहायला लागलो तेव्हा ती मला आपल्यासारखीच वाटायला लागली. तेव्हा आम्हाला पुण्या मुंबईची माणसं फार मोठी वाटत होती. पुण्या मुंबईत जेव्हा वावरायला लागलो तेव्हा अरे ही सुद्धा आपल्याचसारखे माणसं आहेत. पण पुण्या मुंबईवाल्यांना दिल्लीवाले मोठे वाटतात ना. उद्या दिल्लीवाले सुद्धा आपल्यासारखेच जेव्हा वाटायला लागतील तेव्हा हे आमच्यावर राज्य करणारे होतात कोण, हा प्रश्न येईलच की नाही आमच्या मनामध्ये. हे असे प्रश्न येत जातात. हे आत्मभानानं आणलेले चांगले प्रश्न आहेत. आणि हे जे प्रश्न आहेत हे प्रश्न पुढाऱ्यांवरही नियंत्रण आणतात आणि आमच्यावरही नियंत्रण आणतात. एका चांगल्या लोकशाहीच्या दिशेनेही आपण जात असतो. इतक्या सगळ्या आव्हानांना तोंड देत या पुढच्या पत्रकारांना काम करायचं आहे. त्यांना सरकारही सांभाळायचं आहे, त्यांना मालकही सांभाळायचे आहेत, त्यांना वाचकही सांभाळायचे आहेत, ग्राहकही सांभाळायचे आहेत, व्यवसायही सांभाळायचा आहे आणि आपली विश्वसनीयता टिकवायची आहे. या क्षेत्रामधली विश्वसनीयता वाढायची तर आपलीही उंची वाढायला लागणार. या माणसाजवळ काहीतरी सांगण्यासारखं आहे असं लोकांना वाटावं लागणार. त्यासाठी अध्ययन लागेल, आपली उंची वाढावी लागेल, त्यासाठी लोकसंपर्क लागेल आणि त्यासाठी फार विलक्षण अशा जीवननिष्ठा लागतील. निर्धारते लोकसत्ताचा उल्लेख मगाशी केला. मी पुस्तक वाचलं आहे ते. तुम्ही ते सारं पुस्तक वाचा, तुमच्या असं लक्षात येईल की माधव गडकरी हा भविष्यात जगत नव्हता माणूस. तो इतिहासातही जगत नव्हता. मला 19व्या शतकात जगणारे संपादक ठाऊक आहेत महाराष्ट्रातले आणि 22व्या शतकात जगणारेही माहीत आहेत. हा माणूस त्याच्याच काळात जगत होता. संबंध आत्मचरित्र एका डायरीसारखं लिहिलं आहे. इथं काम केलं, तिथून तिथं गेलो, तिथून तिथं गेलो. उगाच आव आणला नाही विद्वत्तेचा. समाजाला उगाच उपदेश करण्याचाही आव आणला नाही. मी कुणीतरी मोठा तत्त्वज्ञ आहे असंही कुठे त्यांनी भासू दिलं नाही. मी असा जगलो आहे, तुम्हाला जगता आलं तर बघा तसं. आणि आयुष्यभर तसाच जगले. चाळीसारख्या घरात तर राहिले. इथं 10 वर्ष संपादक होते, महाराष्ट्र टाइम्सचे संपादक होते, लोकसत्ताचे संपादक होते. इतक्या मोठ्या दैनिकाचा संपादक असलेला माणूस 2 बेडरूमच्या फ्लॅटमध्येच आयुष्यभर जगला. त्यांनी दुसरा फ्लॅटसुद्धा मुख्यमंत्र्याला मागितला नाही, त्याच्या सहकाऱ्यांनी मागितले, त्यांनी नाही मागितले काय. म्हणून मग माधव गडकरी हा मोठा माणूस होतो.